मालवणी कांडेचोर। बाबांनो रक्षाबंधन मला सगळ्या मित्रांना बहिणी असते माकाच तिला नाही होय आता नाही तर मी तरी काय करू? तुम्ही नाही करताल असतं कोण करतायला? ओह नो ए काय मला माहित नाही मला आत्ताच्या आत्ता बहीण होईल। ए बाबल्या कुळावलास काय रे तू? अच्छा बहीण होई म्हणून गावना ना ते का लय येळ लागता। कधी किती 15 मिनिटं 15 मिनिटं आता आपल्या एवढा नाही जमणार। अरे बाबा ते काय लय येळ लागता एवढ्या लवकर नाही होणार आता। नाही करतो जाऊन। अरे बाबा आई गेली मामाकडे तुझ्या रक्षाबंधन करू ती काय आज येणार नाही ती उद्या येतली। मग मी काय करू? कोण म्हणताला मग राखी काय माझ्या हक्काची बहीण नाही? कोणी सांगितलं तुझ्या हक्काची बहीण नाही? तुम्ही मग बहीण असा? होय हो खयाती खय नव्हता कोण असा? जिला असोच घरातून बाहेर पड एकदा आणि रस्त्यावर ज्या पोरींचे नाही पोरगे छेड काढतात ना त्यांचा रक्षण कर कारण ते तुझे बहिणी असत। ज्या पोरींवर ना बलात्कार होतात मग ते पोरी समाजात तोंड दाखवू नाही शकत त्यांची चुकी नसताना पण त्या पोरींचो भाव बन कारण ते पोरी तुझे बहिणी असत। अरे ज्या औशिवापाशी ना मुलगी नको आणि मुलगी झालीच तर ते का कचऱ्याच्या डब्यात टाकून देतात ना ते सगळे मुली तुझे बहिणी असत। अरे ज्या अनाथ आश्रमातले मुली ना भावाच्या प्रेमासाठी व्याकुळ झालेले असतात ना त्यांचो भाव बन कारण ते तुझे बहिणी असत। होय आणि त्या सगळ्या मुलींचो तू भाव असस। जिला कसा माहितीया राखी बांधून आणि रक्षाबंधन करून ना भावा बहिणीचा नाता मोठा नाही होणार। खरो भाव तोच असता जो स्वतःच्याच नाही तर दुसऱ्याच्या बहिणीची पण रक्षा करता। कळला की नाही? बाबांनो मग सांगू तुमका तर राग नाही मायावचो। काय झालं रे? बाबांनो तुम्ही दारू पिल्यावर कसले भारी बोलतास हो। ए वास येता काय रे? वास येता? कसलो फसफसा वास मारता तुमच्या तोंडात। ओह नो काही एक टेन्शन नाही तुझी आऊस नाही तरी माहेरात गेली ती काय आज येणार नाही ती उद्या येतली माका कसला टेन्शन नाही। बघा ताई येते तर तुमका राखी बांधू। नमस्कार मंडळी आमच्या मालवणी कांडेचोरचे व्हिडिओ तुमका असेच आवडत राहतले आणि म्हणूनच आमचे व्हिडिओ लाईक करा कमेंट करा शेअर करा आणि आमचं मालवणी कांडेचोर यो चॅनल सबस्क्राईब करा आणि सगळ्यांका आमच्या चॅनल तर्फे नारळी पौर्णिमेच्या आणि रक्षाबंधनाचे खूप खूप शुभेच्छा। धन्यवाद।